जिल्हा न्यायालय भरती 2023-24 स्वच्छता आणि चापल्यता चाचणी एंट्रीपासून ते एक्झिटपर्यंत आज सर्व माहिती आपण व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. तसेच प्रत्येक डीप डाऊन डिटेल जी आहे ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप आपण सर्व माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मित्रांनो असणार आहे एंट्री पॉईंट. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ज्या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी बोलवले आहे त्या ठिकाणी तुम्ही एंट्री कशा प्रकारे घ्याल ही सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. सर्वात अगोदर मित्रांनो, एंट्री घेण्यासाठी तुम्हाला तेथे सिंपल डोर नॉक करून जे आहे ते जायचे आहे, किंवा डायरेक्ट आत घुसून किंवा आत डोकावून पाहायचे नाही की आत येऊ का, किंवा असं विचारायचं नाही. आत जाऊन फक्त डोर 2 ते 3 वेळेस नॉक करायचे आहे आणि आत एंट्री घ्यायची आहे. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे तुम्ही आत गेल्याच्यानंतर त्यांच्यासमोर कशा प्रकारे बसता किंवा काय करता हे देखील महत्त्वपूर्ण ठरते. कारण की तेथे येणार आहेत मित्रांनो एका पदासाठी 7 विद्यार्थी, आणि या 7 विद्यार्थ्यांपैकी मित्रांनो त्यांना फक्त एकच विद्यार्थी घ्यायचा आहे. त्यामुळे ते प्रत्येक व्यक्तीवर किंवा प्रत्येक विद्यार्थ्यावर तुम्ही म्हणू शकता संपूर्ण लक्ष केंद्रित करूनच असणार आहेत. कारण की त्यांना पुढे फक्त योग्य व्यक्तीच निवडायचा आहे. त्यामुळे एंट्री घेतल्याच्यानंतर आत गेल्याच्यानंतर ते जोपर्यंत बसायला सांगत नाही तोपर्यंत बसू नका, अन्यथा तुमचे मार्क्स जे आहे ते कमी होण्याचे चान्सेस आहेत. जरी स्वच्छता चाचणी असेल तरी देखील ते इंटरव्ह्यूला तर मार्क्स भरपूर कमी होतातच, परंतु स्वच्छता चाचणी देखील मित्रांनो इम्पॉर्टंट ठरते. कारण की जे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी जाणार आहे ते स्वच्छता चाचणीत अगोदर पात्र व्हायला हवेत. सर्वात प्रथम त्यांच्यासमोर बसल्याच्यानंतर तुम्ही जेव्हा बसायला सांगता तेव्हा बसू शकता, आणि त्याच्यानंतर व्यवस्थित सिंपल बसायचे आहे, किंवा असं रानात बसल्यावर बसायचे नाही, किंवा आपण कुठे मित्रात बसतो अशा प्रकारे बसायचे नाही. हा झाला दुसरा पॉईंट. आता तिसरा पॉईंट मुद्द्याकडे वळूया. सर्वात प्रथम ते तुम्हाला काही बेसिक प्रश्न विचारतात. न घाबरता किंवा न लाजता त्या सर्व बेसिक प्रश्नांची उत्तरे जी आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत. कारण की जरी प्रश्न सिंपल असेल तरी देखील तुम्ही जर किंवा लाजलात किंवा उत्तरे त्यांच्या अपेक्षित दिले नाहीत तर देखील तुमचे मार्क्स जे आहेत ते कमी करू शकतात. आता बेसिक प्रश्न विचारल्याच्यानंतर म्हणजे तुम्ही काय करता किंवा शिक्षण काय झाले हे नॉर्मल प्रश्न विचारतात, जास्त डीप प्रश्न विचारत नाहीत. जे की डीप प्रश्न इंटरव्ह्यूसाठी असतात मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला लावणार स्वच्छता करायला. जिल्हा न्यायालयाच्या शेजारीच म्हणजे तुमचा जिथे इंटरव्ह्यू असेल त्याच्या शेजारीच एखादं ऑफिस किंवा काही असणार आहे, आणि त्या खोलीची तुम्हाला स्वच्छता करण्यासाठी लावणार आहेत. सर्वात प्रथम मित्रांनो स्वच्छता करण्यासाठी त्यांनी सांगितल्यावर सर्वात अगोदर तुम्हाला फर्श न साफ करता तुम्हाला अगोदर सिलिंग जी आहे ती क्लीन करायची आहे. त्याच्यानंतर विंडो म्हणजे खिडकी जी आहे ती क्लीन करायची आहे. त्याच्यानंतर कोपरे जे आहे ते साईडचे क्लीन करायचे आहेत, आणि शेवट तुम्हाला फर्श जो आहे तो क्लीन करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही रूमची स्वच्छता जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो स्वच्छता झाल्याच्यानंतर तुमच्यासाठी पुढील एक दुसरा टास्क असणार आहे मित्रांनो, परिसर स्वच्छता तुम्ही ज्याला म्हणता ती कशा प्रकारे करणार आहेत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, परिसर स्वच्छ करण्यासाठी तेथे जिल्हा न्यायालयाच्या शेजारी किंवा आजूबाजूला एखादे पार्क किंवा गार्डन तर असतेच, जे ते देखील तुम्ही पाहिलेलेच असेल. तर पार्क किंवा गार्डनमध्ये मित्रांनो कचरा जो आहे तो त्यांनी टाकलेला असणार आहे, आणि तो कचरा जो आहे तो तुम्हाला सर्व क्लीन करायचा आहे. तुमचा जर 7चा ग्रुप असेल तर तुम्ही क्लीन करण्यासाठी सर्वात पुढे राहा, अजिबात लाजू नका, जेणेकरून तुम्हाला मार्क्स जे आहेत ते नक्कीच चांगले भेटतील. किंवा तुमचा इगो जो आहे तो मध्यस्थी आणू नका, नाहीतर अतिशय मार्क्स जे आहे ते 100%च कमी होऊ शकतात. त्यामुळे ते जे सांगतात ते व्यवस्थितरित्या सिंपल, जास्त पुढे नाही करायचे, एकदम नॉर्मल जसे की प्रोफेशनल काम करतात तसे व्यवस्थितरित्या संपूर्ण करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटण्यासाठी कोणीही थांबवू शकत नाही. त्याच्यानंतर पुढील मित्रांनो परिसर स्वच्छता केल्याच्यानंतर पुढील अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे परिसर स्वच्छ केल्याच्यानंतर जो वेस्ट असतो म्हणजे कचरा असतो तो नेमका कुठे टाकायचा. तर ही गोष्ट लक्षात घ्या, कचरा टाकण्यासाठी स्पेशल डस्टबिन असते, आणि ज्या ठिकाणी तुम्ही कचरा गोळा केला आहे त्याच्या पुढील 7 ते 8 मीटर किंवा 10 ते 12 मीटरपर्यंत जास्त लांब म्हणजे त्यांनी होता होईन एवढे लांब पेटी जी आहे ती कचराकुंडी तुम्ही ज्याला म्हणू शकता ती ठेवलेली असते. तेथे तुम्ही जाऊनच कचरा तो टाकायचा आहे. कचरा जो आहे तो इतर कुठल्याही ठिकाणी टाकायचा नाही, जेणेकरून तुमचे मार्क्स जे आहेत ते कमी होऊ शकतात. त्यामुळे सर्वात प्रथम कचरा कलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही तो डस्टबिनमध्येच नेऊन टाकायचा आहे. आणि जर ग्रुप असेल तर शक्यतो तुम्ही स्वतः प्रेफर करा
की तुम्हीच जाऊन टाकून या, कारण की यामुळे जर एखादा मार्क वाढला तर अतिशय चांगले होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थितरित्या समजून घ्या. कचरा टाकल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला जे इक्विपमेंट दिलेले असतात, म्हणजे मित्रांनो इक्विपमेंट म्हणजे काय, तर जे साहित्य दिलेले असते, जसे की मग झाडू असेल किंवा फडके असेल किंवा इतर कोणते जे स्वच्छता करण्यासाठी साहित्य दिलेले असते, ते साहित्य जे आहेत ते तुम्ही सर्वात अगोदर ज्या त्या ठिकाणी ठेवून द्या, जेणेकरून त्यात देखील मार्क्स असतात मित्रांनो. हो मित्रांनो, अगदी खरे आहे, मार्क्स त्यात देखील असतात. कारण की जर तुम्हाला स्वच्छता करायला सांगितली आणि परत जर तुम्ही इक्विपमेंट म्हणजे साहित्य जे आहे ते व्यवस्थितरित्या जागच्या जागेवर जर नाही ठेवले, तर ते म्हणतात यांना कामाचे डिसिप्लिन जे आहे ते नाही. त्यामुळे तुम्ही सर्व क्लीन करून व्यवस्थितरित्या संपूर्ण इक्विपमेंट जे आहेत ते व्यवस्थितरित्या तुमच्या जागेवर ठेवा. त्याच्यानंतर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी ही गोष्ट लक्षात घ्या. या एक चाचणी आहे आणि त्याच्यात 2 स्टेप आहेत मित्रांनो. स्वच्छता आणि चापल्यता चाचणी ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता चापल्यता चाचणी म्हणजे काय, तर तुमची चपळाई किती आहे याच्यावर डिपेंड करते आणि ती कशा प्रकारे द्यायची, तर एक गोष्ट लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला ट्रिकी टास्क जे आहे ते दिले जातात. आता ते ट्रिकी टास्क जे आहेत ते कशा प्रकारे असतात, तर एक गोष्ट लक्षात घ्या. ट्रिकी टास्क म्हणजे काय, तर तिथे बसलेले जे सर आहेत किंवा कोणतेही मुख्य प्रमुख आहेत, ते तुम्हाला सांगतात, एक टास्क देतात. माझे 3 मित्र जेवायला येणार आहेत आणि त्याच्यासाठी डायनिंग टेबल जो आहे तो प्रिपेअर करा. तर तुम्ही काय कराल, एक गोष्ट लक्षात घ्या. आपल्यातले काही विद्यार्थी म्हणतील, हो सर एकदम इझी आहे, जायचे आणि 3 चेअर लावायच्या आणि डायनिंग टेबल प्रिपेअर करायचा. परंतु मित्रांनो, येथे एक क्लिक आहे, ते म्हणजे माझे 3 मित्र येणार आहेत, म्हणजे मी धरून 4 मित्र जे आहेत ते होत असतात. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीकडे देखील पूर्ण लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला 3 मित्रांसाठी ताटे लावायला सांगितले, तर तुम्ही 4 व्यक्तींसाठी ताटे लावायचे आहेत किंवा चेअर जे आहेत त्या लावायच्या आहेत. कारण की तसे जर नाही केले तर त्यात 100%च तुमचे मार्क्स जे आहेत ते चापल्यता चाचणीत कमी होऊ शकतात. त्याच्यानंतर पुढील असते म्हणजे अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन, आपण गेल्या व्हिडिओत देखील डिस्कस आउट केले होते. जी फाईल जी आहे, तुम्हाला एक फाईल जी आहे ती डेस्कवरून तुम्हाला आणायला सांगतात आणि ती फाईल कशाप्रकारे आणायची ही डिटेल एक्सप्लेन करतो. व्हिडिओ जरी थोडा मोठा झाला तरी चालेल, परंतु मित्रांनो ही अतिशय इम्पॉर्टंट आणि इतर याच्या अगोदरच्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले आहेत, त्यांना सर्व आपण माहिती त्यांच्याकडून घेतलेली आहे आणि कशाप्रकारे त्यांचे सिलेक्शन होता राहिले आणि फक्त प्रश्न होता तो म्हणजे फाईलचा. तर ती गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, फाईल देण्यासाठी तुम्हाला ते जे सर्वोच्च न्यायालयाचे किंवा मुख्य जे बसलेले असतात ते तुम्हाला सांगतात की जा आणि एका रूममधून फाईल घेऊन ये. आता एकदम सिंपल टास्क वाटत असेल तुम्हाला देखील, परंतु फाईल कशाप्रकारे आणायची आहे त्यासाठी गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही सर्वात प्रथम तिथून व्यवस्थित उठायचे आहे, डोअर सिंपल ओपन करायचे आहे आणि दुसऱ्या जे रूम नंबर किंवा काय सांगितलेले असेल त्यात तुम्हाला जाऊन तुमची फाईल जी आहे ती शोधायची आहे. आता त्यांनी सांगितलेले आहे फाईल घेऊन ये, म्हणजे इथे इझी टास्क वाटत असेल, परंतु तसे अजिबात नाही मित्रांनो. फाईल शोधण्यासाठी त्या फाईलवरचे नाव अगोदर विचारून घ्या, कोणती फाईल आणायची आहे, किंवा ते जर म्हणले की फाईल घेऊन या, की तुम्ही लगेच पळायचे नाही. अगोदर कोणती फाईलचे नाव किंवा फाईलचा कलर तर विचारू नका, पण फाईलचे नाव विचारा, जेणेकरून तुम्ही ती फाईल जी आहे ती व्यवस्थितरित्या योग्य फाईल, म्हणजे तेथे असतील टोटल 10 फाईल, 10 पैकी एकच योग्य फाईल असणार आहे आणि तीच तुम्हाला मार्क्स मिळून देणार आहे. त्यामुळे योग्य फाईल जी आहे ती कलेक्ट करा आणि फाईल कलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही ती फाईल जी आहे ती त्यांच्या मुख्य सरांकडे द्या किंवा जे कोणी बसलेले असतील इम्पॉर्टंट हे असे तुम्ही पाहू शकता. फाईल जी आहे ती अशा प्रकारे चौकोनी असते. आता या फाईलमध्ये 2 गोष्टी असतात, एक म्हणजे अप्पर साईड असते आणि एक म्हणजे लोअर साईड. लोअर साईडला असे नावं दिलेले असतात. गेल्या वेळेस देखील कमेंटमध्ये एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, सर फाईल कोणत्या साईडने द्यायची, तर फाईल देण्यासाठी अशी फाईल असते आणि खाली ते नाव असते. तर तुम्हाला याच साईडनी म्हणजे अशा प्रकारे समजा येथे जर ते बसलेले असतील तर तुम्हाला फाईल जी आहे ती अशा प्रकारे द्यायची आहे, ज्याच्यावर नावं त्यांच्या साईडने गेलेली असायला हवेत, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मार्क्स जे आहेत ते कमी होणार नाही. आणि दुसरी गोष्ट राहिली म्हणजे फाईल दिल्याच्यानंतर तुम्ही फाईल ज्या रूममधून घेऊन येणार आहात त्या रूमचा डोअर जे आहे ते बंद करायला विसरायचे नाही. यात देखील भरपूर जणांचे मार्क्स कमी होतात आणि सिलेक्शन होता राहते. त्यामुळे हा ट्रिकी क्वेश्चनसाठी मित्रांनो आपण थोडा जास्त वेळ घेतला त्याबद्दल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांना विचारतात की सर
हे शौचालय साफ करायला लावतात का? तर त्यासाठी एक आहे, अजिबात असे काही करायला लावत नाहीत आणि जर करायला सांगितले तर तुम्हाला तर माहितीच आहे काय करायचे. त्यामुळे यावर जास्त मी एक्सप्लेन करत नाही. आणि ह्या इम्पॉर्टंट व्हिडिओबद्दल तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा प्रकारचे इम्पॉर्टंट ऑफिशियल आणि ऑथेंटिक कंटेंट इज ओनली ऑन जॉब अपडेट मराठी. थँक्यू फॉर वॉचिंग.